घरापर्यंत माझी पावलं वाढली गेली. जिकडे तिकडे पाहिलं असेल तर माणसाने एकसारखं हरवून जाऊ लागले. याला कारणीभूत कोण असेल तर हा सारा निसर्गरम्य वातावरण, नाना प्रकारच्या वृक्षडेळी आजच्या ठिकाणी मला इथे पाहायला मिळाला. दूरवरून जर निरीक्षण केलं असेल तर मोठमोठे डोंगर आणि डोंगराच्या बाजूने वाहणारी ही नदी. या नदीचं पाण्यात तरी पहा कसं एकसारखं वाहते आणि मंद अशा तऱ्हेच्या थंडगार वाऱ्यामुळे पहा ही वनस्पती किती आनंदाने छान डोलतात. आणि ही वनस्पती डोलताना पाहून डोलत्या डोल्यात माझ्या माणसाचं एकसारखं डोळ्यात. पण बाबा वाट पाहतात याच्यासाठी या पानवटीचं पाणी घेऊन बाबापर्यंत नक्कीच जायला हवं. मग असंच करा, असंच करा. यांच्या अंगावर अनोळखी व्यक्ती. यांच्या जवळ जायला सुद्धा भीती वाटते. कसं मी धाडस करावं. अरे देवा, काय नाही करावं.
साठी होती